आज मी करणार आहे कॉर्न चीज फिंगर्स। त्याच्याकरता लागणारं साहित्य बटाटा, कॉर्नफ्लोअर, उकडलेले कॉर्न, मीठ, चीज, मिरपूड, चिली फ्लेक्स, उकळून स्मॅश केलेले कॉर्न आणि तळण्याकरता तेल। एका बाउलमध्ये आपण हा उकडलेला बटाटा घेऊया। त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, एक चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा मिरे पावडर, उकळून स्मॅश केलेले कॉर्न आणि 2 ते 2.5 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर। हे सगळं आपण एकत्र करून घेऊया। हा सगळा एकत्र करून आपला गोळा तयार झालेला आहे। गोळा करून आपण चपट करून घेऊया। त्याच्यामध्ये थोडे उकडलेले कॉर्न आणि चीज टाकून ब्रेड क्रम्स मध्ये घोलून आपण हे तळणार आहोत। पॅन मध्ये तेल टाकूया। आणि गोल्डन कलर मध्ये तळून घेऊयात आपण। हे याला छान गोल्डन कलर आलेला आहे। आता आपण हे काढून घेऊन डिश मध्ये सजावट करून सर्व करूया। आपण कापून बघूया। छान त्याच्यातलं चीज हे छान त्याच्यातलं चीज वितळलेलं आहे आणि गरमागरम पावसाळ्याच्या दिवसात शेजवान चटणी बरोबर आपली डिश तयार।